हे बघ, मी तुला माझ्या आयुष्यातले 3 गोष्टी सांगणार. त्यातल्या 2 खऱ्या असतील, 1 खोटी असेल. तर त्याच्यातली खोटी गोष्ट कुठली आहे ते तू ओळखायचं, आणि नाही ओळखलंस तर अजून एक मिसळ खायची. नाही, मी ऑलरेडी 3 खाल्ल्यात यार, बस. मग तुला ओळखायला लागेल. ठीक आहे, ओळखतो. ओके, पहिली गोष्ट, मी एकदा दादाशी भांडून त्याच्याशी 3 दिवस बोलत नव्हते. ओके. दुसरी गोष्ट, मी लहानपणी शाळेत जाताना बूट उलटे घालायचे. तिसरी गोष्ट, हा, मी 5वीत असताना एकदा शाळेतून पळून गेले होते, कारण मला पहिल्यांदा तो लहान मुलगा शाळेत दिसला होता. आता यातलं खोटं काय ते ओळखायचं, राईट? हा, किंवा मिसळ खायची असं. आणि जर ते मी ओळखलं तर ही मिसळ तू खायचीस. ओके, ठीक आहे. हा, मला असं वाटतंय की तू 3 दिवस तुझ्या दादाशी बोलली नाहीस, किंवा तोही तुझ्याशी बोलला नाही, हे खोटं आहे. कारण की तू किंवा तुझा दादा एकमेकांशी न बोलणं शक्य नाही. करेक्ट, येस. चल आता खा. खाते खाते खाते, ठेव खाते मी. ठेव ठेव. पियू, एक विचारू का? विचार ना. तो जो मुलगा आहे तो अजूनही दिसतो का ग तुला, तो काल्पनिक मुलगा? दिसतो मला तो अजूनही कधी कधी. म्हणजे कसं झालं माहितीये का, मी लहान असताना खूप एकटीच असायचे घरी, आणि आमचे बाबा फार विचित्र होते. अरे, ते मधूनच उगवायचे, नाही तर नसायचंच घरी. आणि माझी सकाळची शाळा होती ना, दादाची दुपारची, आणि आई जॉबला जायची, त्याच्यामुळे मी शाळेतून घरी आल्यावर एकटीच असायचे दुपारभर. बहुतेक त्याच्यामुळेच मला तो दिसायला लागला मुलगा. आणि आधी मी कोणाला काही सांगितलं नाही, म्हणजे मला भीती वाटायची, पण मी काही बोलले नाही त्याच्याबद्दल. पण नंतर एक दिवस आमच्या घरात दिसला तो मला. मग तेव्हा मी दादाला म्हणलं की हे बघ, तो आलाय, त्याला बाहेर घालव. तेव्हा त्याला कळलं, केमिकल इम्बॅलन्समुळे झालं असेल असं म्हणतात, पण कळायला फार उशीर झाला. म्हणजे आता औषधांचा परिणाम होतोय हळूहळू, होईन मी पूर्णपणे बरी हळूहळू. होईन काय, तू आता बरी झालीस. तुला माहितीये कैवल्य, मी शाळेतून घरी यायचं ना, तेव्हा दादा माझ्यासाठी असं खाणं रेडी करून ठेवायचा, आणि मला रोज ते पोळी भाजी खायचा फार कंटाळा यायचा. मग तो असं रोज काहीतरी कोशिंबीर चटणी असं वेगवेगळं काहीतरी करून ठेवायचा. मग मी माध्यमिक शाळेत गेले, दादा कॉलेजमध्ये गेला, मग मी त्याच्यासाठी असं करून ठेवायला लागले. दादाने फार केलंय रे माझं, म्हणजे माझं सगळं ऑलमोस्ट त्यानेच केलंय. आणि तू पण त्याच केलंयस. माहिती नाही, पण मी दादासाठी काहीतरी केलं पाहिजे असं वाटतं मला. मी खूप मोठी झालं ना की मी एखादा चांगला जॉब बघीन, आणि त्याला सांगेन ऑफिस सोडून दे, आणि त्याला एक जग फिरायला पाठवून दे. सतत तो स्वतःचं मन मारत काम करत आलाय रे, त्याला त्याच्या मनासारखं कधीतरी जगायला मिळालं पाहिजे ना. काय बघतोयस? इतके दिवस तू मला फक्त सुजयची बहीण म्हणून माहिती होतीस, पण आज मला एक नवीन मैत्रीण सापडली. आणि कैवल्य, तुला माहितीये का मला तुझ्या बरोबर फिरायला काय यायचं होतं? का? कारण या सगळ्या गोष्टी मी दादाशी नाही बोलू शकत, आणि दादा सोडलं तर कोणीतरी अजून एक मित्र पाहिजे ना. आणि हे बघ, मला तुझ्याबद्दल काय वाटतं वगैरे ह्याचं तू टेन्शन घेऊ नकोस. म्हणजे ते माझं मॅटर आहे, ते मी बघीन काय करायचं. तू मी समोर आले की एकदम असं टेन्शन मध्ये जातोस, मला फार बोर होतं. मग ओके.